नमस्कार, मी प्रीती देशपांडे, दिनमान न्यूज मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्स वर. अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल, भाजीपाल्याचे दर घसरले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रिपब्लिकन श्रमिक सेना यांच्याकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पाणी प्रश्नासाठी मटकी फोड आंदोलन. महाविकास आघाडीने भाजपाच्या प्रकल्पांना स्थगिती दिली. YCM रुग्णालयातील विविध 97 कंत्राटी जागांसाठी घेण्यात येणारी लेखी परीक्षा अचानक रद्द. विद्यार्थ्यांचा गोंधळ. अवकाळी पावसातून सावरू पाहणाऱ्या शेतकऱ्यांवर आणखीन एक संकट ओढवलंय. प्रचंड आवक वाढल्याने आणि वातावरण ढगाळ झाल्याने भाजीपाल्यांचे दर कोसळू लागलेत. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांवरील संकट कमी होताना काही दिसत नाहीये. आधी मुसळधार पाऊस आणि आता अवकाळी पाऊस, सोबतच वातावरणात बदल झाल्यामुळे भाजीपाल्याला 50 पैशाने विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की वाटाण्यामुळे भाव इतके डाऊन झालेले आहे की सगळेच कालच्या बाजारात शेतकऱ्यांनी आम्ही म्हणजे वांगी ओतून फुकट भावात लोकांनी लिखित मिरची परिचयाची रुपयाला सुद्धा गड्डी खपत नाही. मी तिकूत मिरची भयानक मंदी झालेली आहे. त्याच्यामुळे वांग्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. मंदी असल्यामुळं वांगी 100 रुपयाला कॅरेट विकलं जात आहे. शेतकऱ्यांना परवडत नाही आणि माल जास्त असल्यामुळं पर्यायाने गिराईक नाही आणि गिराईक नसल्यामुळं बाजारभाव मिळत नाही. त्यामुळं माल पडून राहिलेली परिस्थिती दिसत आहे. बीड लई स्वस्त आहे दादा. 10 विकावं लागतात. 300-200 रुपये बाजार आहेत. शेतकऱ्याचं वाटोळे मेथी बी 30 रेंज आहे. नागावटी सोडल्या जातात. माझी वांगी आहे, कोथिंबीर आहे. वांग्याला अजिबात बाजार नाही. वांगी चुकून दिली, घरी निघून गेलो. कोथिंबीर वावरामध्ये उत्तर जर आलेली अनावगा नाही, मजुरी परवडत नाही. कोथिंबीर आलेली 1 रुपया भाव आहे, त्याला परवडत नाही. अजिबात काहीच परवडत नाही. 1 रुपया गाव काळूस 2-7 रुपये बाजार होता. आता 2 रुपये भाव झाला आहे. खपत नाही, गिरायक नाही, त्याला काय नाही. का नाही भाव? कशामुळे भाव नाही? भाव आता माल कमी आहे, पण गिरायक नाही. मंदळ आलंय, वातावरण झाले. कुरुळी गावातून हरभरा आणलाय, त्याला 2 रुपये भाव आहे. फक्त काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? परवडत नाही आम्हाला. काय कालचे कोथिंबीर 50 पैसे ते 5 रुपये पेंडी, आधीचे दर 2 रुपये ते 10 रुपये पेंडी. मेथी 50 पैसे ते 7 रुपये पेंडी, आधीचा दर 3 रुपये ते 10 रुपये पेंडी. वांगी 5 रुपये ते 14 रुपये किलो, आधीचे दर 15 रुपये ते 35 रुपये प्रति किलो. लिंबू 2 रुपये ते 7 रुपये, आधीचा दर 10 रुपये ते 15 रुपये प्रति किलो. गाजर 10 रुपये ते 22 रुपये किलो, आधीचा दर 30 रुपये ते 40 रुपये प्रति किलो. पावटा 10 रुपये ते 26 रुपये किलो, आधीचा दर 20 रुपये ते 41 रुपये प्रति किलो होते. कोथिंबीर आणि मेथीच्या एका पेंडीला अवघ्या 50 पैशाचा दर मिळू लागलाय. तर वांगी 5 रुपये, गाजर 10 रुपये आणि लिंबू 2 रुपयाने विकला जातोय. यामुळे जुन्नर, ओतूर, नारायणगाव आणि चाकण बाजार समितीत येणारा शेतकरी चिंतेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रिपब्लिकन श्रमिक सेना यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज NRC आणि CAA कायदा मागे घ्यावा यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलन केलंय. सध्या भारतभर होत असलेल्या NRC आणि CAA विरोधात अनेक आंदोलने पाहायला मिळत आहेत. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन श्रमिक सेनाने आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढलाय. तसेच या कायद्याला आळा बसावा आणि तो मागे घेण्यात यावा यासाठी निवेदनही देण्यात आलंय. जर हा कायदा रद्द झाला नाही तर आम्ही भारतभर आंदोलन करू, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. हा कायदा आणायचा होता तर 5 वर्षे सरकारने का आणला नाही? सरकारची सत्ता जायला लागल्यानंतर हा कायदा अंमलात आणला. आणि जसं 370 हटवून जे काश्मीरमध्ये धुमाकूळ माजवला गेला, जिथं दंगली घडल्या, जिथं आत्तासुद्धा आईला मुलगा भेटू शकत नाही, बहीण भावाला भेटू शकत नाही, असं वातावरण निर्माण केलं, ते देशामध्ये पण करू इच्छितात का? हा सवाल आमचा आहे. म्हणून या कायद्याची कडी निंदा आम्ही करत आहोत, विरोध करत आहोत. महाविकास आघाडीने भाजपच्या प्रकल्पांना स्थगिती देण्याचं सुरू केलेलं लोन पिंपरी चिंचवडपर्यंत पोहोचले. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत देहू रोड कॉन्टोनमेंट बोर्ड पाणी पुरवठा प्रकल्प उभारण्यात येणार होतं, याला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सरकारने स्थगिती दिली आहे. या विरोधात भाजपने मटकी फोड आंदोलन करत स्थगिती पत्रकाची होळी केली आहे. ऑक्टोबर महिन्यात तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात 5.5 कोटींच्या या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं. आता सत्ता पालट झालं आणि महाविकास आघाडीने सत्तेची सूत्र हाती घेतली आहेत तेव्हा कंत्राटी देण्याची प्रक्रिया सुरू होतीये. मात्र भाजपच्या प्रकल्पांना ब्रेक देण्याचा सिलसिला इतर
लागू झाला आहे आणि 5 डिसेंबर रोजी देहू रोड कॉन्टोनमेंट बोर्डाला मुख्यमंत्री ठाकरे सरकारकडून स्थगितीचा आदेश पोहोचलाय. याचा फटका सिद्धिविनायक नगरी, आशीर्वाद नगर, समर्थ नगरी, दत्तनगर अशा भागांमधील नागरिकांना बसलाय. या राज्यामध्ये 2 महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि गेली 1 महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये या राज्यात स्थगिती सरकार स्थापन झालेलं आहे आणि संपूर्ण राज्यातील नवीन पाणी योजना असतील आणि इतर विकास कामांच्यासाठी त्यांनी जी स्थगिती दिली त्याचा आम्ही प्रथमतः या ठिकाणी जाहीर निषेध करतो. महापोर्टलच्या परीक्षेच्या गोंधळानंतर आज पुन्हा एकदा लेखी परीक्षेचा गोंधळ बघायला मिळालाय. पिंपरी चिंचवड शहरात YCM रुग्णालयातील विविध 97 कंत्राटी जागांसाठी आज लेखी परीक्षा होती, परंतु अचानक ती रद्द करण्यात आली, त्यामुळे विद्यार्थ्यांनी बराच गोंधळ घातलाय. रिपीट, महापोर्टल परीक्षेचा गोंधळ सावरता सावरेना त्यातच आता पिंपरी चिंचवड शहरात विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा लेखी परीक्षा पूर्वसूचना न देता रद्द करण्यात आल्याने विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या YCM रुग्णालयातील विविध 97 कंत्राटी जागांसाठी आज लेखी परीक्षा होती, परंतु अचानक ती रद्द करण्यात आली असून पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी रुग्णालयात गोंधळ केला. अवघ्या महाराष्ट्रातून 97 पदांसाठी तब्बल 4000 अर्ज आले होते. 26 आणि 27 म्हणजे आजच्या दिवशीची परीक्षा रद्द करण्यात आली आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाली आहे. स्वतःचे पैसे खर्च करून इथपर्यंत आलेलं आहे, पण इथं आल्यावर आम्हाला कळलं की एक्झाम होणार नाही. इथं आज नोटीस लावलेली आहे, ती नोटीस आम्हाला वेबसाईटवर नाही कळवलं टाईमवर, म्हणून आम्हाला इतकं प्रॉब्लेम सहन करावी लागत आहे. मी शिर्डीहून आलेलो आहे. मी गेले 4 दिवसपासून इथं भरतीसाठी आलेलो होतो आणि मी अक्षरशः बस स्टँड आणि फुटपाथवर झोपलो 4 दिवसापासून. तर मी डाटा एंट्रीसाठी ऑपरेटरसाठी अप्लाय केला होता, तर इथं मला आज अक्षरशः म्हणजे एडं व्हायची पाळी आली की इथं म्हणजे प्रशासनाचं कारभार जर ढिसाळ कारभार आहे यांचा. मी डाटा एंट्री ऑपरेटरसाठी आले होते. 23 तारखेला आम्ही अर्ज केला होता, अर्ज भरण्यासाठी आलो होतो. त्यावेळेसही आम्हाला इथं काही प्रशासनाने म्हणजे आमची सोय केली नव्हती. त्यावेळेसही चेंगराचेंगरी झाली, भरपूर गोंधळ झाला त्यावेळेसही. आणि नंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की 27 तारखेला तुमची रिटर्न एक्झाम होईल, पण त्यांनी आधी असं वेबसाईटवर दिलं होतं आम्हाला, PCMC या वेबसाईटवर दिलं होतं की 23 तारखेला आम्ही फॉर्म भरून घेणार आणि त्याच वेळेस तुमची एक्झाम होणार आहे. डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यू होता, पण जर 5 पेक्षा जास्त या विद्यार्थी आले असतील तर आम्ही एक्झाम घेऊ. तर त्यांनी असं डिक्लेअर केलं 27 तारखेला आम्ही एक्झाम घेणार. मग त्यानुसार आम्ही 27 तारखेला आज आम्ही इथे आलो आहे, पण इथे आल्यानंतर त्यांनी सांगितलं की नाही, आज तुमची एक्झाम कॅन्सल झाली. मग महाराष्ट्राच्या इकडे कानाकोपऱ्यातून पुरं आलेली आहेत, हजारो विद्यार्थी इथे येऊन थांबलेले होते मगाशी. तुम्ही बघाल मागे किती गर्दी होती आणि पोलिसांनी त्यांना पळवून लावलेलं आहे. स्मार्ट सिटीत प्रत्येकजण झालाय स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच सोशल मीडियावर गाठलाय 42,91,800 पेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट प्रेक्षकांचा. प्रत्येक बातमीत मिळेल अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमी ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. फक्त ठाकरे आडनाव असून सुद्धा कोणी ठाकरे होऊ शकत नसल्याचे सांगत अमृता फडणवीस यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला होता. परंतु अमृता फडणवीस आणि शिवसेनेमध्ये रंगलेल्या ट्विट वॉरमध्ये सध्या मनसेने देखील उडी मारली आहे. मिसेस अमृता फडणवीस यांनी जे व्यक्त केले की ठाकरे घराण्यात जन्म घेतला म्हणजेच ठाकरे होतात नाही, या व्यक्त्याचा अर्थच आम्हाला कळला नाही. आणि म्हणून मी त्यांना म्हणलं की बाई तुम्ही दमानं घ्या, कारण का आपण एक्स मिसेस मुख्यमंत्री आहात, आपलं खूप जबाबदारीच्या महत्त्वाच्या पदावरच्या लोकप्रतिनिधीच्या आपण पत्नी आहात. 5 वर्ष तर आपण कुठल्या गोष्टीवर बोलला नाहीत किंवा कुठलं कार्य केलं नाहीत, परंतु आता जर पायउतार झाल्यानंतर
तुम्ही नको ते वक्तव्य करून जर समाजात वादंग निर्माण करणार असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. मला कोणत्या पक्ष आहे नाही आहे कुठल्या पक्षाला बोला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. कारण का जेव्हा पश्चिम महाराष्ट्रात पूर आला होता त्यावेळीसुद्धा मिसेस मुख्यमंत्री साध्या तिथे आल्याही नव्हत्या. परंतु पायउतार झाल्यानंतर नवीन जे सरकार आहे त्यांना जर तुम्ही म्हणणार असाल की ठाकरे नाव लावलं आणि ठाकरे होत नाही, याच्या आधी दुसऱ्या ठाकऱ्यांवर सुद्धा आपण कुचक अशी टीका केली होती. वास्तविक पता आपला कुठेही तसा संबंध नव्हता तरीही आपण करता. म्हणून मी त्यांना म्हणलं की बाई जरी असला तरी बाई तुम्ही दमानं घ्या. तुमच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम निर्माण होतो, वातावरण खराब होतं. तर एक मुख्यमंत्री म्हणून तुम्ही ते करता कामा नये. कारण का त्या अनुषंगाने तुमच्याकडं तेवढं मोठेपण आलं पाहिजे. परंतु या मिसेस मुख्यमंत्री अमृता फडणवीस यांच्याकडे ते दिसत नाही. म्हणूनच मन पुन्हा एकदा असा त्यांना सल्ला दिला होता की बाई तुम्ही ट्विटरवरनं जरा दमानं घ्या, स्टेटमेंट करू नका. कोंढवामध्ये आज पुन्हा मुस्लिम बांधव एकत्र येऊन NRC आणि CAA विरोधात आंदोलन करण्यात आलंय. नेमकं या कायद्याची संकल्पना काय आहे हे नागरिकांना कळावी यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी नागरिकांना संबोधित केलंय. मागील काही दिवसापासून आपण भारतामध्ये पाहतोय की NRC आणि CAA बद्दल आंदोलनं होत आहेत, विविध ठिकाणी आंदोलनं घेतली जात आहेत. आजही ज्योती हॉटेल चौकामध्ये कोंढव्या येथे आंदोलन केलेलं आहे. तर आपण आंदोलनकर्त्यांना विचारूया की CAA आणि NRC हे नेमकी काय कन्सेप्ट आहे. CAA म्हणजे सिटिझन अमेंडमेंट बिल. आणि आत्ता जे नवीन जे आहे तर नवीन आत्ता यांनी NRC ला प्रतिसाद व्यवस्थित मिळाला नाही म्हणून अमित शहानी जाणून बुजून हे NPRच्या नावाखाली जे नेहमी 10 वर्षांनी NPR होत असतो तर ह्याने NPRच्या नावाखाली नवीन कायदा सुरुवात केला. NPRमध्ये जे पूर्वी 15 कलम असायचे तर ह्यांनी 21 कलम त्यात 6 कलम ॲडिशनल केलेत. आणि जे 6 कलम जे आहेत हे जुजबी कलम आहेत. म्हणजे त्यांनी त्या कलमामध्ये असं नमूद केलेलं आहे की त्यांच्या आईबापाचा किंवा जुना पुरावा. कारण का मी त्या दिवशी जावडेकरांचं भाषण ऐकलं, त्या जावडेकरांचं भाषण म्हणलं होतं की कुणाला काही त्रास नाही, कुणाला कागदपत्र विचारणार नाही. म्हणजे ह्या पद्धतीने हे गोड बोलून आणि दाखवतात एक आणि करतात एक, ह्या पद्धतीने जो तो NRP नियम लागू केलेला आहे. आम्ही NRP च्या विरोधात नाही आहे. कारण का हा NRP प्रत्येक 10 वर्षांनी होतच असतो. परंतु आम्ही हे पुढचे जे 6 कलम लावलेले आहेत की तुमचं आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या, बँक अकाउंट नंबर द्या, मोबाईल नंबर द्या. कारण का आधार कार्डला सगळं लिंक आहे ऑलरेडी. तर हे विनाकारण पब्लिकला त्रास देण्याचं कारण काय? कारण का आमचा जो विरोध जो आहे ह्या 6 कलम जे ॲडिशनल लावलेले त्याच्यासाठी विरोध आहे. सर, NRC आणि CAA बद्दल असं म्हटलं जातं की देश आपल्या भारताबाहेरील जे काही घुसखोर लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांचं सर्वे करण्यासाठी आहे, तर कितपत ते खरं असं वाटतं? बघा ते कसं आहे, मी हिंदीत बोलतो तुम्हाला. NCR जो आहे नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझन आहे और CAA जो आहे तो सिटिझन अमेंडमेंट ॲक्ट आहे. सिटिझन अमेंडमेंट ॲक्ट जो आहे तो हे पहिले बी था 1955 में सिटिझनशिप ॲक्ट 1955 बन चुका आहे. हे 47 इसका अमेंडमेंट आहे. 46 अमेंडमेंट हुए अभी तक किसी ने इसके खिलाफ जो तो आवाज़ नहीं उठाई क्योंकि उसमें सब व्यवस्थित था. इसमें जो है तो 47 जो अमेंडमेंट अभी जो हुआ इसमें जो है तो 3 सेक्शन जो बढ़ाए गए, सेक्शन 2, 3 और सेक्शन 6 जो अमेंड किया गया है. इसके तहत जो बताया गया है कि सेक्शन 2 और 3 में जो सिटीज़न यहाँ पर रहते हैं उनको पुरावा देना पड़ेगा कि वो यहाँ के मूल निवासी है, ठीक है. और सेक्शन 2 के तहत इन्होंने 6 के तहत ये बता रहे कि जो बाहर गाँव से 3 देश है जो है बांग्लादेश, अफगानिस्तान और पाकिस्तान से जो 6 जमात के लोग आएंगे उसमें जो है तो जैन है, सिख है, पारसी है, क्रिश्चियन है, हिंदू है और सिख है, इन लोगों को जो है तो सिटीजनशिप दी जाएंगी. तो इसमें एक डेडलाइन दी गई है 31 दिसंबर 2014. इसके पहले का अगर पुरावा देते हैं तो वो हिंदुस्तानी बन जाएंगे. इसकी कोई ज़रूरत नहीं पूरे देश में लगाने के लिए क्योंकि ये मुद्दा असम का था, असम में सॉल्व हो चुका है असम हाईकोर्ट 1985 में. ये हमारा निषेध है कि जो मुद्दा ऑलरेडी हो चुका है उसको पूरे देश में लागू करने की ज़रूरत नहीं है. जैसे नोटबंदी में सारे लोग खड़े हो गए थे लाइन में, इसी तरह से ये NRC के तहत CAA के तहत पूरा देश खड़े होने वाला है और बहुत प्रॉब्लम होने वाले. ट्राइब एरिया में जो रहते हैं, जो आदिवासी लोग रहते हैं, उनके पास तो डॉक्यूमेंट ही नहीं है, तो वो कैसे साबित करेंगे सिटीजनशिप को? इसमें 2 चीज़ होने वाली है. अगर तुम NCR जब अप्लाई करोगे और CAA के तहत जब तुम डॉक्यूमेंट इजीली चेक करोगे तो इजीली डॉक्यूमेंट अगर चेक करोगे तो घुसपैठी जो ओरिजिनल टेररिस्ट है वो इजी डॉक्यूमेंट देके यहाँ के शहरी बन जाएंगे. और अगर स्ट्रिक्टली अगर तुम डॉक्यूमेंट चेक करोगे तो इसमें प्रॉब्लम ये होगा जो यहाँ के मूल निवासी है जो डॉक्यूमेंट नहीं दे पाएंगे स्ट्रिक्टनेस के वजह से, स्पेलिंग मिस्टेक के वजह से, तो वो यहाँ पर घुसपैठी साबित हो जाएंगे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीवर इथून पुढे अभिषेक आणि पूजा होणार नाही, त्याऐवजी आता चलपादुकांवर केल्या जाणार आहेत.
यावर वाद होण्याची चिन्हे आहेत. विश्वस्तांच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. समाधीची होणारी झीज आणि भाविकांची होणारी गैरसोय यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं सुचवलंय. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीवर होणाऱ्या अभिषेकामुळे भाविकांना वेटीस धरले जाते. अभिषेकांमुळे समाधीची झीज होत असल्याची तक्रार भाविकांकडून होते. यात भरीस भर म्हणजे पुजारी भाविकांची लूटही करतायत. अशाही तक्रारींचा सूर भाविकांकडे अनेक दिवसापासून आवळला जात आहे. यालाच गांभीर्याने घेत विश्वस्तांनी समाधीवरील अभिषेकाची प्रथा कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. 4 ते 5 भाविकांच्या अभिषेक आणि पूजेसाठी हजारो भाविक आणि वारकऱ्यांना वेटीस धरणं चुकीचं आहे. तसेच अभिषेक करताना वापरल्या जाणाऱ्या वस्तूंमुळे झीज होत असल्याचं पुरातत्व विभागाने पाहणी करून आम्हाला अहवाल दिलाय. त्यानुसार विश्वस्तांच्या बैठकीत ठराव झालाय. याची अंमलबजावणी उद्यापासून करण्यात येणार आहे. या अभिषेकाचं स्वरूप बदलून पादुकांचे अभिषेक केले जाणार आहे. पण पुजाऱ्यांची याला संमती नसल्याने यावरून वाद होण्याची शक्यता आहे. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळामध्ये राज्य शासनाकडून मिळणाऱ्या भागभांडवलामधून 1 लाख रुपयेपर्यंतची थेट कर्जे उपलब्ध करून देण्याची योजना कार्यान्वित झाली आहे. त्याच धर्तीवर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळास 1 लाख रुपयेपर्यंतची भेट योजना तात्काळ लागू करण्यात यावी अशी मागणी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे अध्यक्ष अमित गोरखे यांनी केली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला 1 लाख रुपयेपर्यंतची भेट योजना महात्मा फुले महामंडळाच्या धर्तीवर लागू करावी अशी मागणी अमित गोरखे यांनी केली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शासनाने कर्जमाफी केल्याबद्दल महाराष्ट्राचे अभिनंदन व्यक्त केलंय. महाराष्ट्रातील मातंग समाज हा मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत आहे. तसेच आर्थिकदृष्ट्या अत्यंत दुर्बल असून या समाजाचा आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक विकास होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची स्थापना दिनांक 15 जुलै 1985 रोजी करण्यात आली आहे असंही त्यांनी सांगितलं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळास 1 लाख रुपयेपर्यंतची थेट योजना महात्मा फुले महामंडळाच्या धर्तीवर चालू करावी आणि 2019 पर्यंतचं महामंडळाने दिलेलं समाजासाठी दिलेली जी कर्ज प्रकरणं आहेत ती पूर्णपणे माफ करावीत या भावनेने माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जसं शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय घेतला पण खऱ्या अर्थानं मातंग समाज हा शेतकरी नाही आहे तर तो शेतमजूर आहे त्यामुळे त्याचा फायदा त्यांना थेट होत नाही त्यामुळे त्यांची कर्ज प्रकरणं माफ करावीत आणि अण्णाभाऊ साठे महामंडळाला चांगला मोठ्या प्रमाणात 1000 कोटीचा निधी द्यावा जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अनेक मोठ्या प्रकारच्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून चालू करता येतील. मी अध्यक्ष असताना गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये महामंडळामध्ये अनेक कामं झालेली त्याच्यामध्ये 100 विद्यार्थी MPSC UPSCला पाठवणं असेल त्याचबरोबर जन्मशताब्दी सोहळ्याच्या माध्यमातून टपाल तिकिटाचं उद्घाटन असेल 10 कोटीचा निधी आपण स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आणून 5000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्याचं प्रशिक्षण शिबिर आपण लवकरात लवकर चालू करणार आहोत. स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून कर्ज प्रकरणं आहेत त्याचबरोबर चालू वर्षामध्ये 589 कर्ज प्रकरणं आणि 147 बीज भांडवलची प्रकरणं माझ्या माध्यमातून झाली त्याच्यामध्ये 1,45,46,000 इतका निधी वितरण करण्यात आला. तर महामंडळाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जी बँकांच्या माध्यमातून कर्ज दिली जातात त्या कर्जामध्ये शासकीय 2 जण हे जामीनदार म्हणून असतात ती अट शिथिल करावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही अध्यक्षांनी मी करणार आहे. तर अशा प्रकारच्या योजना चालू करून महामंडळाच्या माध्यमातून समाजाला आणि इतर पोटजातींना जास्तीत जास्त फायदा व्हावा या इंटेन्शननी येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. महामंडळाच्या माध्यमातून अनेक कामं प्रलंबित आहेत ती करायची आहेत अनेक योजना थांबलेल्या आहेत त्या पूर्णत्वास न्यायच्या आहेत त्याचबरोबर मातंग समाजाच्या अनेक गोष्टी पूर्ण करण्याच्या इंटेन्शननी ही प्रेस कॉन्फरन्स होती. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अबकडं लवकरात लवकर लागू करावं महाराष्ट्र शासनाने केंद्रात त्याचा प्रस्ताव पाठवाय ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही करणार आहोत. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल, भाजीपाल्याचे दर घसरले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रिपब्लिकन श्रमिक सेना यांच्याकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पाणी प्रश्नासाठी मटकी फोड आंदोलन, महाविकास आघाडीने भाजपाच्या प्रकल्पांना स्थगिती दिली आहे. YCM रुग्णालयातील विविध 97 कंत्राटी जागांसाठी घेण्यात येणारी लेखी परीक्षा अचानक रद्द, विद्यार्थ्यांचा गोंधळ. याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपलं. आपण भेटूया पुढच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.